मजेत ना? चला आता खूप छान असं वारं सुटलेलं आहे गेल्या 2 दिवसापासून. काल आज एकदम असं जोरात वारं आहे. माझ्या पाठीमागं सीताफळीचं पपईचं झाड आहे. किती जोरात हे झाडं हालू राहिले, इतकं जोरात वारं आहे. आणि खूप असं बाहेर पण घराच्या पडोशी वाटत नाही, इतकं जोरात वारं सुटले तर पहा किती सुंदर हवा सुटलेली आहे. अगदी असे केस पण खूप असे वाऱ्याने उडत आहेत. पलीकडचे झाडं पण पहा वाऱ्याने किती असे जोरात हालू राहिलेत. खूप छान वातावरण झाले पहा. तर मित्रमैत्रिणींनो पहा, मी माझ्या शेतामध्ये उभी आहे. दुपारचे 2:30 वाजलेत. आत्ताच आम्ही सर्वांनी जेवण केलं. यश पण ऑफिसमधनं आला होता. तर आज छान देवगड हापूसचा मस्त असा घट्ट आमरस बनवला होता. त्यासोबत गावरान तूप, गरमागरम चपात्या आणि सांडग्याची चटणी म्हणजे सुकी भाजी, आमच्याकडे त्याला चटणी म्हणतात. तर ती सुकी भाजी बनवली होती. छान दाबून सर्वांनी जेवण केलं आणि जेवल्यानंतर लगेच आराम वगैरे करायचा नाही, थोडंसं चालावं फिरावं म्हणून मी माझ्या शेतामध्ये फेरफटका मारण्याकरता आलेली आहे. तर दाखवते तुम्हाला. हे जे पिवळं गवत दिसतंय ना तुम्हाला अगदी लाईनमध्ये, त्या ठिकाणी ताल म्हणतात. म्हणजे तो आमच्या शेताचा बांध आहे. त्याच्या पलीकडं दुसऱ्याचं शेत आहे, अलीकडं आमचं शेत आहे. तर आता एक 8 दिवसापूर्वीच मी या शेताची नांगरणी केली. आणखीनही 2 शेत आहेत, त्यांची पण मी नांगरणी करून घेतली. कारण आता लवकरच पावसाला सुरुवात होईल. पाऊस येण्याआधी आपल्याला ही सगळी शेतकऱ्याला तयारी आधीच करावी लागते. तर पहा आता सगळ्या नांगरण्या वगैरे झाल्यात आणि छान असं आता 1-2 दिवसापासून वातावरण पण खूप बदलले. मस्त अशी गार हवा सुटली, थोडा पाऊस पण येतोय आणि सोबत असं छान वाटतं म्हणून मी माझ्या शेतामध्ये थोडं फिरायला आले. म्हटलं आज काही रेसिपी बनवण्याचा मूड नव्हता, चला म्हटलं तुमच्याशी गप्पा माराव्यात. मग थोडेशा आता आपण गप्पा मारूया. तर आता तुम्हाला थोडंसं आकाशातलं पण बदल झालेला दाखवते. किती सुंदर असं आकाश आहे, थंडगार हवा सुटली, असं वारं पण सुटलेलं आहे. खूप भारी वाटू राहिले कारण उन्हाळा इतका कडक होता, त्यामध्ये हे लॉकडाऊन कोरोना असं नकोसं झालं होतं. आता थोडंसं कुठंतरी असं वारं सुटलंय, छान वाटतंय एकदम भारी वाटू राहिले. शेतातलं वातावरण दाखवते. तर मला जवळपास एकही शेजारी नाहीये, माझी एकटीच वस्ती आहे. म्हणजे माझ्या एकटीचंच घर शेतामध्ये आहे. आणि लांब तिकडे पलीकडं लांब अगदी दुसरे लोक राहतात. तर ते माझ्या घरापासून खूप लांब आहेत. आणि या बाजूला मोठं तळं आहे हा जो भराव दिसतो तुम्हाला, झाडं वगैरे, याच्या पलीकडं खूप मोठं पाण्याचं तळं आहे. आणि त्या ठिकाणी पावसाळ्यात खूप पाणी साठलं जातं. अगदी अक्षरशः ओढ्याप्रमाणे माझ्या दारातनं पाणी वाहत असतं. आणि या इकडे पण खूप शांत आणि असं निसर्गरम्य वातावरण आहे तर हे शेतामध्ये अशा प्रकारे नांगरट केलेली आहे. आणि हे जे दिसतात ना, तर हे ज्वारीचे मुळं आहेत हे असे शेतामध्ये पडलेले आहेत मातीमध्ये. आता हे नांगरल्यामुळं काय झालंय, वरती आलेले आहेत. ते पण दाखवते तुम्हाला. कारण शहरातल्या लोकांना बरंचसं शेतातलं काही समजत नाही, शेती कशी करतात. तर नांगरट केल्यामुळं ही ज्वारीची मुळं आता वरती आलेत. आता पाऊस पडला की यामध्ये जे काही तण असेल म्हणजे काँग्रेस वगैरे, ते आता हळूहळू असं उगवून येईल. आणि थोडंसं असं बारीक उगवून आलं की मग आपल्याला पाळी घालायची म्हणजे ट्रॅक्टरनी असं पाळी घातली की ते सगळं गवत असं पलटी केलं जातं आणि मग ते गवत मरून जातं. म्हणजे थोडक्यात त्याचा नायनाट होतो. आणि मग आपल्याला जे पीक घ्यायचं आहे ते या ठिकाणी आपण पेरणार आहोत. हे मी बोरीच्या झाडाखाली उभी आहे आणि इतकं वारं सुटलंय की ते बोरीचं झाड पण असं हालू राहिले खूप जोरात वारं सुटलंय, खूप छान वाटू राहिले. त्यामुळे मी मुद्दाम या बोरीच्या झाडाखाली येऊन उभी राहिली. आता या बोरीला अशी छोटी बोरं पण आलेत. बोरं मोठे झाल्यानंतर मी तुम्हाला हे बोरं पण दाखवीन. हे माझ्या बोरीला छोटी बोरं आले, तुम्हाला जवळून दाखवते.
खूप छोटी छोटी बोरं आहेत, पण थोड्या दिवसात ही अगदी मोठी होती. आणि ही खारकी बोर आहे. मी याचा कलम केलेला आहे. गावरान बोरीला खारकी बोरीचा कलम केलाय. तर पहा, पूर्ण झाडाला भरपूर बोरं आलेत, काही फुलं पण आहेत. आता ही बोरं मोठी झाली की मी तुम्हाला नक्कीच दाखवीन. आता जवळजवळ 3 वाजत आलेले आहेत. एक तासभर थोडासा आता टाइमपास करायचा. त्यानंतर मग एक 5 वाजता चहा वगैरे करायचा. आणि मग 5 वाजता मी फिरायला जाणार आहे. माझ्या घराच्या पुढे एक घर आहे, त्या ठिकाणी त्या मावशी आहेत. तर त्या रोज फिरायला जातात. जवळजवळ 7 किलोमीटर त्या पायी फिरतात. तर मग माझ्या दारावरनं त्या जातात. मग मला आवाज देतात, मला बोलतात, कल्पना यायचं का तुला फिरायला? मग मला वेळ असेल तर मी नक्कीच त्यांच्याबरोबर फिरायला जाते. तर आज त्या माझ्या घराजवळ आल्या की मग आम्ही दोघी फिरायला पण जाणार आहे. कुठं फिरायला जाणार ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या ठिकाणी गेलो आम्ही काय काय करतो, आणखीन तिथं कोण कोण येतं. खूप गंमत येते पहा. जवळजवळ माझ्या घरापासनं एक 6 किलोमीटर आम्ही चालतो आणि त्यांच्या घरापासनं 7 किलोमीटर इतकं अंतर आहे. तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया थोड्या वेळाने. हाय फ्रेंड, आता संध्याकाळचे 5 वाजले. थोडीशी विश्रांती घेतली, फ्रेश झाले. आता फिरायला जायचं आहे, कारण 5ला त्या मावशी पण येणार आहेत. मग आम्ही फिरायला जाणार इथं. तर आता चहा बनवून राहिले मी. आणि लाईट पण नाही आहे. आता वाऱ्यामुळं इकडे ग्रामीण भागात खूप लाईट घालवतात. सकाळवरनं लाईट गेलेली आहे, अजून आलेली नाही आहे. तर आज संध्याकाळचा मेनू असा आहे, पालकची डाळ घालून थोडीशी पातळ भाजी आणि त्यासोबत खाण्याकरता गरमागरम ज्वारीच्या भाकरी मी बनवणार आहे. कारण संध्याकाळी आम्ही असं साधं सुधंच खातो, जास्त ऑइली बनवत नाही. हे पा, मी आता चहा उकळायला ठेवलाय. चहाला चांगली आता उकळी पण यायला लागली. हे पा, मी चहा उकळायला ठेवलाय. चहाला छान उकळी पण आलेली आहे. आणि या ठिकाणी पहा, मी चहाचा मसाला बनवलाय. तर थोडासा मसाला मी चहामध्ये घालते. तर मी हा जास्त प्रमाणात मसाला बनवून या डब्यात भरून ठेवलाय. आणि दररोज सकाळ संध्याकाळ मी चहामध्ये घालते. चहा खूप सुंदर बनतो. आणि सध्या कोरोना पण चालू आहे ना, त्यामुळं मी हा मसाला बनवूनच ठेवलेला आहे. तर तुम्ही पण तुमच्या कुटुंबाची, घरातील सर्व व्यक्तींची काळजी घेण्याकरता असा मसाला बनवून ठेवा. चहामध्ये वगैरे घालून तुम्ही चहा बनवून तो चहा पिऊ शकता. तेवढीच आपल्या शरीराची इम्युनिटी, प्रतिकार क्षमता या ठिकाणी वाढली जाते. तर चला, आता आपल्या चहाला पण उकळी आलेली आहे. वाऱ्यामुळं पहा, माझ्या शेतातला जो आंबा आहे त्या आंब्याच्या किती कैऱ्या खाली पडल्यात. तशा सगळ्या गोळा करून आणून मी इथं ठेवलेल्या आहेत. संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी मी थोडीफार अर्धवट करून ठेवली, कारण फिरून आल्यावर खूप उशीर होतो ना, मग पटपट कामं उरकत नाही. त्यामुळे मी आधीच पालक पहा स्वच्छ धुवून असा कापून घेतलाय. पाण्यामध्ये घालून थोडासा फ्रेश असा ताजा ताजा व्हायला मी ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी पहा, पालकच्या भाजीत घालण्याकरता हरभऱ्याची डाळ पण मी भिजायला घातलेली आहे, कारण ही पटकन भिजणार नाही. त्यामुळे मी आधीच ही तयारी केलेली आहे. आज संध्याकाळचा मेनू साधाच आहे. बाहेर छान गारगार हवा सुटलेली आहे. घरामध्ये थोडंसं गार वाजते. त्यामुळे आता थंडी कमी करण्याकरता छान असा गरमागरम वाफाळलेला चहा पिऊया. चला, आता गरमागरम चहाचा थोडा आस्वाद घेऊया. बाहेर तर खूपच जोरात वारं चाललंय पहा. चहा खूप मस्त झालाय. यामध्ये मसाला टाकलाय ना, खूप चवदार झालाय पहा. चला, आता पहा, त्या माझ्यावर फिरायला निघाला. तर इकडनं पहा, त्या मावशी पुढे चाललेल्या आहेत. इकडून बिलकुल अशी गर्दी नाहीये, त्यामुळे आम्ही ह्या साईडनी फिरायला येतो. थोडासा कच्चाच रस्ता आहे शेतामध्ये पहा. अशा प्रकारे इकडं आम्ही फिरायला आलेलो आहोत. हे बघा, माझ्या पाठीमागे या ठिकाणी रेल्वे जाती पहा. तर आपण आता रेल्वे ट्रॅकच्या कडेनेच असं फिरत फिरत चाललोय पहा. वीज
हिरवा सिग्नल लागलेला आहे. थोड्याच वेळात रेल्वे येणार आहे. रेल्वे येणार असली का असा सिग्नल लागतो पहा. तर रेल्वे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा रेल्वे पण आलेली मी तुम्हाला दाखवते. हे पहा रेल्वेचा लाईट आहे. किती सुंदर येऊ राहिली पहा रेल्वे. छान दिसू राहिली. मी रेल्वेच्या ट्रॅकच्या कडेने फिरायला आलो आणि इकडे दिसतोय हा जुना दगडी बांधकाम, हा जुना ब्रिटिशकालीन रेल्वे पूल आहे. आणि अलीकडे आता नवीन झालाय पाहतो. तर डबल रेल्वे लाईन आता ह्या पुलावरून होणार आहे. पलीकडचा ब्रिटिशकालीन मला पण आठवत नाही, माझ्या लहानपणीच्या आधीपासून तो पूल आहे पहा. आणि याच्या कडेने आम्ही फिरायला आलोय. हे पहा आता दुसरी पण रेल्वे आलेली आहे, पण ही रेल्वे खूप स्लो आहे. हळूहळू येताना तुम्हाला दिसत असेल. हे पहा खूप सारे छोटे छोटे मुलं पण फिरायला आले. तुम्हाला ते हाय करू राहिले. त्याला पटकन म्हणा, यश इकडे कर, बाय बाय कर, बाय बाय कर. साई कर बाय बाय. तू पण कर दीदी, बाय बाय. तर पहा आता आम्ही, ह्या माझ्या दोघी मैत्रिणी येतं आणि खऱ्याच या सख्या जावा येतं दोघी जणी. आणि आमच्या घराच्या जवळच राहतात. त्या पण मुलं छोटे छोटे सगळे फिरायला आलेत. आणि त्यांनी त्या पण तुम्हाला त्या हाय पण करू राहिल्यात. हाय करा ताई. आणि पहा ना त्यांच्या घरी खूप अंजिराची मोठी मोठी झाडं येतं. तर माझ्यासाठी पहा किती ताजी ताजी अंजीर आणली त्यांनी. तुमच्यासाठी अंजीर आणले ते पहा. आमच्या झाडाला किती छान अंजीर येतात. थोड्याच वेळात मस्ती की पाठशाला इथं सुरू होणार आहे. ती पण पाहूया आता काय आहे ती. पाठशाला सुरू झाली. सगळे मुलं बागेने मस्त व्यायाम करून राहिले. छान म्युझिक लावले आणि मस्त तालावर व्यायाम चाललाय पहा. ग्रामीण ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय.